जरा राजे. नाईक, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. काय खबर? राज, आपल्याला लग्नाला जायचंय. लग्नाला? नाईक काय बोलताय आपण? हो बाजी, तुमच्या ध्यानात नाही आलं वाटतं. थांबा, थोडी इसकटूनच सांगतो. ए गाड्या हो यार, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला. माझी काका नीट ऐका तुम्ही, हो कान देऊनी ऐका. हो माझी काका नीट ऐका तुम्ही, हो कान देऊनी ऐका. उघडा आहे मसाईचं पठार, उघडा आहे मसाईचं पठार, तर दोन प्रहाराला सिद्धी बसत सरदार, तर दोन प्रहाराला सिद्धी बसत सरदार. नको गडबड नको काय, नको गडबड नको काय, सालाचं पोट ठाई ठाई, सालाचं पोट ठाई ठाई. गोड खिंडीचं लागल दार, गोड खिंडीचं लागल दार, गोड पांढऱ्या पायाचं झळ, गोड पांढऱ्या पायाचं झळ. खिसा घड देऊन चार बसावर दूर, चार बसावर दूर. लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, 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 लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला. सगळं पालखीत बसायचं. शिवा, तुम्ही आमच्या सोबत चला. नाही राज, मला जाऊ द्या. शिवा, आम्ही सांगतोय ना, आमच्या सोबत चला. जे काय होईल ते सर्वांचं होईल. माफ करा राज, लहान तोंडी मोठा घास घेतो, पण माझं भाग्य किती बघता, माझ्या आई बापाची पुण्य किती बघता. दादा, तुमची ही कापडं जेव्हा माझ्या अंगाला लागली ना, तेव्हाच हो शिवा काशीत नेला. आता बोलायची बकस्त तुमचा आत्मा राजा तुमच्या ध्यानात घ्या, पण मला स्वर्गाचं दार दिसतंय. अजून काय पाहिजे या माणसाला? अहो, लोक आयुष्यभर माणूस कसा जगला ते सांगतात, पण माझ्या बाबतीत लोक सांगतील की हा शिवा असा बिलंदर की शिवा तिला त्याचं मरण मिळाला. अहो, मरून 96,000 वरील जगीन घ्या राजा, 1000 वर्ष येतो राजा. चला, आता येईल नका जाऊ. सिवा विशालगढ़ की ओर भाग रहा है हुजूर. क्या? मसूद, 10,000 की फौज लेके सिवा का पीछा करो. मुझे सिवा चाहिए, जिंदा या मुर्दा. जी हुजूर. बाजी करीम उठलंय, करीम विशाळगड अजून परास्त होईल, वाट सुद्धा अवघड. आपण कितीही धावलो तरी गनिम आता दूर नाही. आम्ही हा लोंढा इथेच या घोडखिंडीत आहोत. तुम्ही पुढे व्हा, विशाळगड जवळ करा. जा राजे. नाही बाजी, नाही. आम्ही तुम्हा सर्वांना इथे मरणाच्या दारात सोडून पुढे जाणार नाही. राजे, अहो, तुम्ही गनिमांच्या हाती सापडला तर पूर्ण मराठी शाही वाहून जाईल तुमच्या रूपाने. बाजी, काही झालं तरी चालेल, पण आम्ही तुम्हा सर्वांना सोडून पुढे जाणार नाही. जे होईल ते सर्वांचं होईल. चला, आता गनिमाला सामोरे जाऊया. नाही राजे, वेळ ओळखा राजे, वेळ ओळखा. राजे, अवघा मराठा मुलूक तुमच्यावर अवलंबून. नोकर असून सुद्धा तुमच्याशी या भाषेत बोलतोय, पण मला क्षमा करा राजे. खरंच तुम्ही पुढे व्हा. असं समजा की वडिलकीच्या नात्याने तुम्हाला सांगतो, पण कृपया करून राजे आपण पुढे व्हा. राजे, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजे. लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. नाही बाजी, आम्ही आमच्या तमाम भावंडांना इथे सोडून जाणार नाही. काळजी करू नका राजे.
आमची जागा. कोणाचं नाव कुठे कोरलं जातं आणि कोणाचं कुठे, पण आमचं इथे कोरलं जाणार. आता हेच आमचं वैकुंठ आणि हीच आमची पंढरी. राजे, जसं पांडुरंगा बरोबर त्याच्या भक्तांचं नाव जोडलं जातं, तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाणार. ही संधी आमच्याकडनं हिरावून घेऊ नका राजा. ही संधी आमच्याकडून हिरावून घेऊ नका. नाही बाजी नाही. राजे, तुम्ही जर का आता माझं ऐकलं नाही तर ही तुमची कटार माझ्या काळजात खुपसून तुमच्या पायावरती रक्ताचा सडा सांडेल मी. वेळ दौडू नका राजे, गनिम जवळ आलाय. तुम्ही या राजे, आम्ही घोडखिंड अडवू. या तुम्ही. अभय राजा, या तुम्ही. राजा आम्ही हाऊ तिथं, तुम्ही जा राजा. राजे, विशाळ गडावरती पोहोचल्यानंतर तोफांचे 5 बळा द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत आम्ही गनिम अडवून ठेवतो. आपण या राजे. बाजी, शंभू महादेवाची आण घ्या. आपण पुन्हा भेटणार आहोत बाजी. आपण पुन्हा भेटणार आहोत. हर हर मुजरा राजा. अकेले खड़े हो, हट जाओ वरना खीमा बना देंगे. अरे हट, तोफे आधी न मरे बाजी. बाजी प्रभु, तुम्हारे जैसा सूरमान जिंदगी में नहीं देखा. बादशाह साहब के गुलाम बन जाओ, जो चाहिए वो मिल जाएगा. अरे तू तुझ्या बादशावर. माझ्या महाराजांसाठी, या स्वराज्यासाठी 100 वेळा जरी मरण आलं तरी हसत हसत पत्करेल हा बाजी. बाजी, तुम्हें तो छोड़ूंगा नहीं मैं. तुम्हें मार कर तुम्हारे सिवा को पकड़ लूंगा. रायाची आणि आमची बांधण सेना. तुम्ही सगळेजण तब्बल 12 घटिका या खिंडीत सुचलात. 40 वार अंगावर झेलून हसत हसत स्वराज्याच्या मातीत विलीन झालात.
तुमच्या जाण्यानं स्वराज्याचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालंय. आज जे स्वराज्य उभं आहे ते तुमच्यासारख्या स्वामिनिष्ठ आणि प्रामाणिक साथीदारांमुळेच. हा केवळ कासारे नदीचा उगम नाही, ही केवळ खोडखिंड नाही, तर तुमच्या बलिदानाने पावन झालेली ही पावनखिंड आहे. पावनखिंड